मित्रांनो, अचानक व्हिडिओला सुरुवात करतो आहे कारण थोड्या वेळापूर्वीच आम्ही एक गरी टाकली होती आणि तिला अचानक एक मासा लागला आहे. बघूया कुठचा मासा लागला आहे. टोळ आहे, टोळ. तर याला टोळ मासा लागला आहे आणि राज आता त्याला काढतो आहे. हळू काढ, हळू. हे हळू ओढ. तर हा टोळ मासा आहे आणि आम्ही जिवंत माशाला ही गरी टाकली होती तर याने गेली आणि त्याच्या कल्ल्यातून ही गरी बाहेर आली आहे. तर हा जिवंत राहू शकतो म्हणजे ही गरी काढायला पाहिजे हळूहळू. हे मी खालतून सोडतोय गरी, ही उलटी काढूया त्या साईडची. तर याला आम्ही पाण्यात सोडतोय म्हणजे जिवंत राहिला तर आपल्या फिश टँकमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर पटकन घरी काढून घेतो. तर आता राजने त्याला सुखरूप बाहेर काढलंय आणि आता याला पाण्यात सोडतो थोडा वेळ. तर कसा दिसतोय बघा, याचे दात खूप डेंजर असतात. मगरीसारखे दात दिसत आहेत बघा, पण हा छोटा असतो. तर आता याला आम्ही पाण्यात सोडतोय थोडा वेळ. पटापट चल. तर थोडा वेळ याला पाण्यात सोडूया आणि बाहेर काढल्यामुळे थोडा त्याला त्रास झाला असणार. याला आम्ही पाण्यात सोडलंय पण जास्त वेळ पाण्याच्या बाहेर राहिल्यामुळे हा उलटा पोहतोय. याला थोडा वेळ पाण्यात ठेवूया आणि थोडा ॲक्टिव्ह झाला की याला फिश टँकमध्ये नेऊन सोडूया. 15-20 मिनटं झाली आणि आता सरळ पोहतो आहे पण अजून हवा तेवढा ॲक्टिव्ह नाही झाला आहे. अजून थोडा वेळ याला पाण्यातच ठेवूया. अर्धा तास होऊन गेला आणि आता हा बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झाला आहे. तर आता याला मी घरी घेऊन जातो. आता याला मी घरी आणलंय आणि आमच्या फिश टँकमध्ये टाकलंय. बऱ्यापैकी ॲक्टिव्ह झालाय. मित्रांनो, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर भेटूया एका लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.